हॅलो हॅलो 1 2 3 माईक चेक. हॅलो हॅलो. हा एच जे कॅमचा 8 प्रोचा मी ॲडॅप्टर बनवलेला आहे, माईक ॲडॅप्टर सी टाईप कनेक्टर आणि हा इथे तुमचा माईक लागेल. ही जी वायर आहे ओरिजिनल माईक आहे एच जे 8 प्रोचा, त्याचा माईक कट करून इथे हा ॲडॅप्टर जॉईन केलेला आहे. हे बघा. हा आहे सी टाईप ऑडिओ ॲडॅप्टर. तर आपल्याला एच जे कॅमसाठी हा जो सी टाईप आहे, इथून वायर कट करायची आपल्याला. इथून ह्याच्यामध्ये 4 वायर येतात, एक गोल्डन, रेड, ग्रीन, ब्ल्यू. तर आपल्याला इम्पॉर्टंट आहे गोल्डन आणि रेड. तर तुम्हाला ही आता मी वायर कट करून दाखवतो. आता आपण ही वायर इथून कट करणार आहे. ठीक आहे, ही वायर कट झाली आहे इथून. आता आपल्याला असा एक कटर लागेल. तुम्हाला दिसतोय की हां, असा नसेल तर तुमच्याकडे ब्लेड असेल तरी चालेल. ही बाजूला करतो. याची जी कोटिंग आहे ती आपल्याला काढायची आहे. आता तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, ही ब्लॅक आहे, ही रेड आहे, ही ग्रीन आणि व्हाईट. मी ह्याच्यामध्ये बघा, ही ब्लॅक, रेड, ग्रीन आणि ही व्हाईट. तर आपल्याला आहे ना रेड आणि ब्लॅकचीच गरज आहे. तर आपण ही व्हाईट आणि ग्रीन, व्हाईट अँड ग्रीन कट करणार आहे. ठीक आहे. हा कनेक्टर मार्केटमध्ये 50 ते 60 रुपयाला मिळेल. प्रत्येकाचे वायरचे कनेक्शन वेगवेगळे आहे.
आता याच्यामध्ये ही कोटिंग सोबत आहे, ही अशी कट करून तिला व्यवस्थित करून घ्यायची आहे. हे तुम्ही बघू शकता, हा 8 सिरीजचा सी टाईपचा माईक आहे, ओरिजिनल माईक आहे. याची जी किंमत आहे ती 2,500 आहे, पण ती तेवढी नाही आहे. तर त्याला मी त्या केबलला कट करून त्याचा हा जो माईक आहे आतमध्ये, तो माईक डिस्कनेक्ट करून ही अशी केबल मी तयार केलेली आहे. फक्त आपल्याला हा ऑडिओ अडॅप्टर जॉईन करायचा आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघू शकता, हा माईक आहे, हा मेटलचा आहे बॉडी त्याची. हे त्याचं कवर असं निघतं आणि याच्या आतमध्ये हा माईक आहे. खूपच खराब आहे याचा माईक. हे बघा, इथे आहे ना, हे प्लस हे मायनस, ह्या अशा ह्या दोन वायर इथे अशा कनेक्टेड असते. हा जो माईक आहे याची जी वायर आहे इथे अशी दोन कनेक्टेड असते. तर ते आपल्याला माईक काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या जागेवरती आपल्याला हा माईक काय कामाचा नाही आहे. कुठे गेला? हे बघा, ही लाल आणि ही ब्लॅक ही ग्राउंड आहे. हा स्टिरिओ माईक नाही आहे, तर सॉरी मोनो नाही आहे, हा स्टिरिओ आहे वाटतं. आणि हे इन्सुलेशन कवर लावलेलं आहे त्याला. आणि हा सी टाईप कनेक्टर, ही 1.5 मीटरची मला वाटतं वायर असेल. हे बघू शकता तुम्ही, हा आपला SJ8 Pro. याचा जो माईकचं कनेक्शन आहे सी टाईप आहे आणि याला इथे एकच मायक्रोफोन आहे वाटतं आणि हा स्पीकर आहे. बॅटरी आणि इथे SD कार्ड. हे बघा, इथे फिट होतो आणि याची वायर खूप म्हणजे असेल 1-1.5 मीटर वायर असेल. तुम्हाला ऑन करून दाखवतो. आता आपला हा SJ कॅम आहे, याला आता ऑन करूया आपण. ठीक आहे, आणि याला आपण आपला माईक अटॅच कराय.
हे बघा तुम्ही आता इथे माईक अटॅच आहेत. आपल्याकडे कोडॅकचा हे बघा हे त्याचे फीचर्स आहेत. मॉडल नंबर आहे CM21. ओके, बघूया याला. आपण माईक काढू. माईक हा माईक आहे. पूर्ण मेटल बॉडी आहे. हा होल्डर आहे त्याचा. आणि हा कनेक्टर मायक्रोफोन. ठीक आहे. ते मी कनेक्ट करतो. ठीक आहे. आता जो ऑडिओ येतो आहे तो मोबाईलमधून येत आहे. तर आपण आता हे जे कनेक्ट केलेलं आहे ॲडॅप्टर आपण जो बनवला आहे, तर आता आपण चेक करूया या कॅमेराच्या ह्याच्यातून. मी ऑन करतो आता याला रेकॉर्डिंग. बघा तुम्ही बघू शकता इथे खाली ठेवलेलं आहे. हॅलो 1 2 3 माईक चेक. हॅलो हॅलो हॅलो. आता आपण याच्यातून जो आवाज येतो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवाज मोबाईलचा बेटर आहे का ह्या मायक्रोफोनचा बेटर आहे. आणि हे बघा दाखवतो तुम्हाला. बघू शकता. याला मी आता लांब ठेवतो. व्यवस्थित येतो आहे की नाही काय माहिती नाही. ते आता आपण नंतर चेक करूया. हे बघू शकता रेकॉर्डिंग चालू आहे. हॅलो हॅलो 1 2 3 माईक चेक. हॅलो हॅलो. हे बघू शकता रेकॉर्डिंग चालू आहे. हॅलो हॅलो 1 2 3 माईक चेक. हॅलो हॅलो.